तळेरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गाच्या काँक्रिटीकरणाच्या कामासाठी केलेल्या खोदाईमुळे तळेरे वैभववाडी मार्गावरील काही ठिकाणी चिखल झाला। त्यामध्ये तळेरेपासून 1 किलोमीटर अंतरावरती पूर्णतः रस्ता चिखलमय झाला आहे। वाहन चालकांना या प्रकाराचा मनस्ताप सहन करावा लागतोय। पाहूयात। तळेरे कोल्हापूर या राष्ट्रीय महामार्गाचं रुंदीकरण व काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे। यामध्ये वैभववाडी तालुक्यातील बरंचसं काम पूर्ण होत आलंय। मात्र कणकवली तालुक्यातील तळेरे ते नाधवडे पर्यंतच्या रस्त्याचं काम होणं बाकी आहे। त्या कामाची प्राथमिक सुरुवात झाली। याकरिता जुना रस्ता व लगतच्या भागाची खोदाई करण्यात आली आहे। या मार्गावरील पाम बीच हॉटेल शेजारीच्या रस्त्याची अशीच खोदाई केली आहे। त्यामुळे येथील भाग पूर्णतः चिखलमय झाला आहे। साधारण 50 ते 100 मीटर अंतरात पूर्णतः चिखल आहे। या चिखलातून जाताना दुचाकींचे अपघात होऊ लागले। तसंच अवजड वाहनं इथून चालवणं जिकिरीचं झालंय। अनेक वाहनं येथे रुतण्याचे प्रकारही होऊ लागले आहेत। ठेकेदाराच्या निष्काळजीपणाचा फटका वाहन चालकांना सहन करावा लागतो। पावसाची स्थिती आणखी बिकट होण्याची शक्यता आहे। त्यामुळे संबंधित ठेकेदारानं त्या ठिकाणी उपाययोजना करणं गरजेचं आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।